नमस्कार, मी वैष्णवी जाधव आणि आपण पाहत आहात सी न्यूज, चांगल्यासाठी बेधडक। सर्वप्रथम एक नजर टाकूयात आजच्या ठळक घडामोडींवर। सांगली जिल्हा मध्यवर्ती कारागृहातून खुनातील आरोपीचे पलायन, वैरण अड्ड्याच्या बाजूने उडी टाकून झाला पसार, तासगाव येथील खून प्रकरणी होता न्यायालयीन कोठडीत। शिंदे सरकारकडून संकेतला 30 लाखांचे बक्षीस, मुख्यमंत्र्यांची ट्विटद्वारे माहिती। छत्रपती शिवाजी महाराज यांच्या अश्वारूढ पुतळ्यास 60 वर्ष पूर्ण, मावळा प्रतिष्ठान आणि रॉयल यूथ फाउंडेशनच्या वतीने विशेष कार्यक्रम। आणि सुंदरनगर मधील वारांगणांच्या जवानांसाठी तिरंगा राख्या सीमेवर पाठवल्या जाणार।